या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। भुईबावडा घाटातील ट्रक अपघातात कळईतील एकाचा मृत्यू। मालवण नगरी शोमय, 34 गड किल्ल्यांवरील मातीच्या कलशाची भव्य मिरवणूक। आणि आंबोली चौकुळ गिळेतील मराठा समाजाचं साखळी उपोषण। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। चिरे भरून निघालेला ट्रक भुईबावडा घाटात 200 फूट खोल दरीत कोसळला। यात चालक सतीश आनंदा महाजन याचा जागीच मृत्यू झालाय। ट्रकमधील क्लीनर हा जखमी असून त्याच्यावरती वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत। हा अपघात आज पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास झालाय। कळे येथील सतीश महाजन व त्यांचा मुलगा सुदर्शन महाजन हे स्वतःच्या मालकीच्या ट्रकनं फणसगाव ते कोल्हापूर अशी चिरे वाहतूक करायचे। नेहमीप्रमाणे बुधवारी रात्री 10 वाजता देवगड फणसगाव येथील श्री डबगे यांच्या चिरेखानेवरती 500 चिरे ट्रकमध्ये भरून कोल्हापूरला निघाले होते। दरम्यान पहाटे 3:30च्या सुमारास भुईबावडा घाटात ट्रक आला असता गगनबावड्यापासून 5 किलोमीटर अंतरावरती एका वळणावरती श्री महाजन यांचा गाडीवरील ताबा सुटला। ट्रक 200 फूट खोल दरीत कोसळला। यावेळी ट्रकमध्ये असलेला सुदर्शन हा ट्रक बाहेर फेकला गेला, तर चालक सतीश यांचा उडी मारण्याचा प्रयत्न फसला आणि तो थेट ट्रकखाली सापडला। यात त्यांचा जागीच मृत्यू झाला। अपघाताची माहिती मिळताच पोलीस शैलेश कांबळे, संदीप राठोड व सह्याद्री जीवरक्षक टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली। जीवरक्षक टीमनं जखमी झालेल्या क्लीनरला बाहेर काढलं, तसंच चालकाचा मृतदेह अथक परिश्रमाने बाहेर काढला। मृतदेह शवविच्छेदनासाठी वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात आणला आहे। जखमीवरही याच ठिकाणी उपचार सुरू आहेत। अपघाताची माहिती मिळताच मृतांचे नातेवाईक वैभववाडीत दाखल झाले आहेत। कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44। आंबोली, चौकुळ आणि गेळे या तिन्ही गावातील मराठा समाजाच्या बांधवांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी व जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी 1 दिवसीय साखळी उपोषण केलंय। यावेळी शेकडो ग्रामस्थांनी या उपोषणाला पाठिंबा दिलाय। भवानी जय शिवाजी, भवानी जय शिवाजी, भवानी जय शिवाजी। छत्रपती शिवाजी महाराज की जय। मराठा आरक्षण जय भवानी जय शिवाजी। आज या आंदोलन जे चालू आहे सगळे महाराष्ट्रात संपूर्ण चालू आहे, त्या आमच्या मनोज जरांगे साहेबांना आमचा
पूर्ण सहकार्य आहे आमचं. आंबोली, चौकुळ, गेळे या तिन्ही गावाचं मराठ्यांचं पूर्ण सहकार्य त्यांना आहे आणि ते दर्शवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. साखळी पद्धतीने आम्ही या आंदोलनाला बसणार आहोत आणि त्याचं आजपासून प्रारंभ करत आहोत. लोकशाही पद्धतीने आम्ही शांततेने, जसं मराठ्यांनी आजपर्यंत आंदोलन केलेलं आहे तसंच आम्ही त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण सहकार्य तसंच करणार आहे आणि एकदम शांततेने आंदोलन करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नौदल दिनानिमित्त मालवण येथील राजकोट किल्ल्यात नौदलातर्फे उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पायाभरणीसाठी मालवणात 34 गडकिल्ल्यांवरील मातीच्या कलशाची भव्य मिरवणूक काढत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भूमिपूजन व गडकिल्ले माती अर्पण करण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी यावेळी राजकोट परिसर दुमदुमून गेला आहे. गडकिल्ले माती कलश यात्रेचा शुभारंभ मालवण देऊळवाडा येथे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. भारत माता की जय. ही रॅली देऊळवाडा येथून भरड मार्गे बाजारपेठेतून मेढा ते राजकोट किल्ल्यापर्यंत काढण्यात आली. या रॅलीत भगवे फेटे बांधून शिवप्रेमी नागरिक व नऊवारी साडी परिधान करून महिला सहभागी झाल्या होत्या. तर नागेश परब यांनी साकारलेली छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा व इतरांनी साकारलेल्या अष्टप्रधान मंडळातील वेशभूषा लक्षवेधी ठरल्या. यानंतर राजकोट किल्ला येथे शिवरायांच्या पुतळा उभारणीचं भूमिपूजन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. पौराहित्य विलास अभ्यंकर यांनी केलं. यावेळी जिल्ह्यातील 32 गडकिल्ले व रायगड आणि शिवनेरी किल्ल्यावरील माती पुतळा पायाभरणीच्या चौथऱ्यात नामदार चव्हाण यांच्या हस्ते अर्पण करण्यात आली. यावेळी माजी खासदार निलेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, राजेन तेली, अतुल काळसेकर, पदवीधर आमदार निरंजन डावखरे, युवराज लखमराजे भोसले यांसह अधिकारी, पदाधिकारी, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी वॅक्सिनची लस या देशात काही बनवली. तुम्हा सर्वांना आज हा जो मोकळा श्वास आपण घेतोय ते खरं तर पंतप्रधानांची असणारी आपल्याला दिलेली आयुष्याची देणच आहे. एखाद्याने आपल्यावरती ज्या वेळेला उपकार केलेले असतात त्या उपकाराची कुठेतरी परतफेड करायची असते. आदरणीय मोदीजी देश आणि देश हिताच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पाऊल उचलताना दिसत आहेत आणि हे पाऊल उचलत असताना देशाच्या सीमा जसं छत्रपती शिवाजी महाराजांना वाटत होतं की या देशाच्या सीमा सुरक्षित राहिल्या पाहिजेत, म्हणून आर्मर आपलं स्वतःच असलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून समुद्रामध्ये सिंधुदुर्गासारखे हे जे किल्ले यांचं निर्माण झालं पाहिजे आणि त्यांनी त्याची सुरुवात केली.
त्याचप्रमाणे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होण्याच्या अगोदर एनडीएचे उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी ज्यावेळेला घोषित झाली, आम्ही सर्वजण आणि संपूर्ण देश साक्षी आहे, ते रायगडावरती आले आणि त्यांनी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असणाऱ्या त्या भूमीमध्ये तिथे ते आले आणि त्यांनी असं म्हटलं की मला छत्रपती शिवाजी महाराजांचाच आशीर्वाद मिळाला पाहिजे, तरच मी या देशामध्ये काहीतरी करू शकेल. की 2014ला त्यांनी या सगळ्या गोष्टीला सुरुवात केली. एनडीएचे उमेदवार म्हणून पंतप्रधान म्हणून शपथ घेत असताना सुद्धा संसदेमध्ये पायऱ्यांवरती नतमस्तक झाले आणि तिथेही तेच म्हणाले की या देशाचा जरी मी पंतप्रधान झालो असेल तरी मी या देशाचा जनसेवक म्हणून येणाऱ्या काळात काम करेन. भूमिका स्पष्ट आहे. जनतेचा राजा, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या वेळेला आम्ही म्हणतो 12 बलुतेदारांसाठी काय करता येईल, ही भूमिका त्यांनी नेहमी मांडली. हेही तुम्हाला सर्वांना माहित आहे. तुमचं आमचं सर्वांचं भाग्य बघा, गेली अनेक वर्ष हा नेव्ही डे जो आहे हा कुठेतरी दिल्लीमध्ये किंवा कुठेतरी बाहेर मनवला जायचा, परंतु पंतप्रधानांनी असं ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावेळेचा नेव्ही डे जो आहे तो आम्हाला साजरा करायचा आहे. ही महत्वाची भूमिका आहे. एवढा थोड विचार फक्त बोलणं नाही, छत्रपती आणणे एवढं सोपं नाही आहे. जनसामान्यांसाठी काय करता येईल ही भूमिका मांडणारे आदरणीय पंतप्रधान ते 4 डिसेंबरला या शहरामध्ये आपल्या इथे येत आहेत. आपल्या सर्वांना आणि विशेष करून या नगरीमध्ये येत आहेत. आज हा नेव्हीचे सर्व अधिकारी यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांनी घेतलेले प्रयत्न, त्यांनी केलेली त्यांची असणारी पूर्ण ताकद आणि क्षमता वापरून ते पूर्णच्या पूर्ण क्षमतेने यामध्ये काम करतायत. त्यांना हे यशस्वी करायचं आहे. त्यांना हे यशस्वी करायचं आणि त्यासाठी आम्हा सर्वांची त्यांना साथ हवी आहे. तुमच्यापैकीच एक असल्यामुळे त्यांनी ही त्यांची असणारी मनीषा माझ्या समोर मांडली. खरं तर मला भाग्यवान समजतो की मला ही संधी मिळाली. अपघाताने झालेला मी पालकमंत्री आणि मग मला अशी संधी मिळते तर त्या संधीचं सोनं करायलाच हवं, या मानसिकतेतून आम्ही सर्वजण आणि माझ्या बरोबर असणारे प्रशासनातील प्रत्येक अधिकारी रात्रीचा दिवस करतायत. हा प्रकल्प आणि या प्रकल्पाबरोबर असणारी सर्व व्यवस्था, या सगळ्या व्यवस्थेमध्ये काही कमी पडणार नाही. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, ही सर्वजण आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, हे सर्वजण त्या 4 डिसेंबरची आतुरतेने सर्वजण तुमच्या आमच्यासारखे प्रतीक्षा करतायत. खूप आनंद आहे की आज या दोन्ही ठिकाणचे, राजकोट असेल किंवा मेढ्यातील असणारे सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये, आपल्या घरचा कार्यक्रम आहे या उत्साहात इथे सामील झाले. मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे, हा जो कार्यक्रम आहे किंवा हा कार्यक्रम किंवा हा उपक्रम नाही आहे, तुमची आमची सर्वांची असणारी अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराज
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला आम्हाला काय दिलं हे मी सांगण्या एवढा मोठा नाही, पण तुम्ही समजण्या एवढे लहानही नाही. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हे सर्व येणाऱ्या काळात जपायचं आहे आणि ह्याचा अनुभव आमच्या पुढच्या पिढीला द्यायचा आहे. तर मला खात्री आहे की आम्ही सर्व सिंधुदुर्गवासीय हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची शोभा फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या पाठीवरती सर्व ठिकाणी नेण्यासाठी प्रयत्नशील राहूया. माननीय पालकमंत्री महोदयांच्या या ठिकाणी मी एकच सांगेन, 26 सप्टेंबरला त्यांनी मंत्रालयामध्ये बैठक बोलवली आणि जागेच्या बाबतीत निश्चिती, त्यावेळी त्यांनी तिथंच ते निर्णय देऊन टाकला की आपल्याला जे शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा जे उभा करायचा आहे तो आपण राजकोट इथंच करायचा आहे. सर, आपण मी सांगू इच्छितो, त्यावेळी हे काम चाललं होतं आणि त्यावेळी किल्ल्याची परिस्थिती, आज कामाचा वेग पाहिला असता तुमचा सततचा पाठपुरावा आणि तुम्ही सतत दिलेला सपोर्ट, त्यामुळे आम्ही हे काम उभा करू शकलो. त्याबद्दल आम्ही आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर आणखीन एक मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो सर, की जिल्ह्यामध्ये आपण पर्यटनाच्या विषयाबाबत जे जे आम्हाला उपक्रम सांगाल, जे जे संकल्प द्याल, ते आम्ही सर्व अधिकारी मोठ्या ताकदीनं आणि जिद्दीनं पूर्ण करू आणि जिल्ह्याच्या विकासास आम्ही सर्व अधिकारी हातभार लावू. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. SK एंटरप्राइजेस रेसिडेन्शियल अँड इंडस्ट्रियल सोलार इलेक्ट्रिसिटी सोल्युशन, वारी 1 विथ द सन, ऑथराइज वारी फ्रँचायझी, वन स्टॉप सोलार सोल्युशन. भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284 चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405 970002 आणि 9405 970005. चिंदर गावाशी आपले जवळचे संबंध आहेत. या गावाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. मालवण तालुक्यातील चिंदर ग्रामपंचायतच्या वतीने प्रशासकीय मंजुरी असलेल्या चिंदर सडेवाडी ते माऊली मंदिर रस्ता, चिंदर भगवंतगड रस्ता, तिरई भगवंतगड रस्ता व भटवाडी येथे मंजूर BSNL टॉवर अशा विविध कामांचा भूमिपूजन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी चिंदर माऊली मंदिर येथे पार पडला. चिंदर देवस्थानच्या वतीने अनिल घाडी, अरविंद घाडी, मधुकर पाताडे यांच्या पालकमंत्र्यांना माऊलीची प्रतिमा देऊन तसंच भाजपा पदाधिकारी संतोष गावकर, दीपक सुर्वे, संतोष कोदेव, मंगेश गावकर यांच्या हस्ते पालकमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. आणि विशेष करून चिंदर गावामध्ये येण्याची आज बऱ्याच वर्षानंतर आज मला संधी प्राप्त झाली. खरं तर हे गाव आणि या गावाची धोंडी चिंदरकर म्हणून जशी ओळख आहे तशी या गावामध्ये एक माझंही एक थोडंसं नाजूक नातं गेल्या अनेक वर्षांचं आहे. त्यामुळे या गावात आल्यानंतर थोडंसं भावूक व्हायला होतं आणि हे काही मी सार्वजनिकदृष्ट्या सांगणार नाही, परंतु याची सर्वांची बऱ्याच जणांना कल्पनाही आहे. त्यामुळे या गावातील असणारा प्रत्येक विषय जेव्हा जेव्हा धोंडी असेल किंवा त्यांच्यासारखे असणारे कार्यकर्ते जेव्हा जेव्हा त्यांनी सांगितला त्यावेळेला मला मिळालेली संधी आणि त्या संधीमध्ये मला जेवढं शक्य आहे तेवढं मला कसं करता येईल. भारतीय जनता पार्टी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, सबका साथ सबका विकास. आणि सबका विकास करत असताना प्रयास हा सांगताना ते कधीही चुकत नाही. त्यामुळे आम्हाला सर्वांना एकच गोष्ट कळते की ग्रामीण भागातील असणारी प्रत्येक व्यवस्था सुधारली पाहिजे. आणि म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 9 वर्षाच्या या काळामध्ये ज्या पद्धतीने गतिमान पद्धतीने काम करायला सुरुवात केली
मग 12 बलुतेदार त्यांना सगळ्यांना कशा पद्धतीने विकासाच्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे आणि म्हणून प्रत्येक शेतकरी असेल त्या शेतकऱ्याला सुद्धा एक सन्मान कसा मिळाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून काम त्यांनी केलं. उज्ज्वला योजना असतील किंवा या सर्व योजना की ज्या योजनांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे हा सामाजिक दृष्ट्या आपल्याला सर्वांना विकासाच्या झोतामध्ये आणण्यासाठी त्याचा सर्वात मोठा सहभाग झाला याची आपणा सर्वांना कल्पना आहे. आणि म्हणून या सर्व भागांमध्ये एक वेगळ्या पद्धतीने विकास आणि विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते करण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे असतील आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामधलं सरकार करत आहे. हे करत असताना मी आपणा सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की आत्ता 4 डिसेंबरला आदरणीय पंतप्रधान हे नेव्ही डे हा साजरा करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करणार आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण एक वेगळ्या दिशेने जाताना आपण सर्वजणांना जाताना पाहतोय. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक त्या माणसाला, प्रत्येक व्यापारी असेल प्रत्येकाला त्यांनी कशा पद्धतीने त्याला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे या सरकार आणि सरकारच्या योजनांचा फायदा झाला पाहिजे यासाठी त्यांनी काम केलंय आणि हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. धोंडी चिंदरकर आणि त्यांच्याबरोबर असणारा प्रत्येक सहकारी हा या ठिकाणी काम करत असताना ज्या पद्धतीने काम करतो त्याची मला कल्पना आहे. या गावामध्ये असणारे बरेच जण हे डोंबिवलीमध्ये राहतात. डोंबिवलीमध्ये राहत असताना हे नाटेकर सारखे पत्रकार याच गावात राहतात. त्या गावातले सुपुत्र आहेत. ही सर्व मंडळी जरी त्यांच्यावरती कोणाचाही प्रभाव असला तरी रवींद्र चव्हाण या नावाभोवतीच नेहमी ते सतत राहिले याची मला सर्वांना कल्पना आहे. आता तिथे डोंबिवलीत मला राहणं हे ते थोडंसं गडबड करतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण सर्वांना माहीत आहेत. प्रत्येक सणाला, प्रत्येक उत्सवाला मी इथे आलो पाहिजे असा त्यांचा नेहमी आग्रह हा राहिलाय. पण नक्कीच मी यानंतरच्या काळामध्ये जेव्हा कधी उत्सव असेल मी नक्की आपल्या त्या उत्सवाला आपल्याकडे नक्कीच भेट देईन. या गावातील असणारं प्रत्येक विकासाचं काम करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी सर्वजण इथे व्यासपीठावरील असणारे सर्वजण आदरणीय राणे साहेब असतील, आदरणीय निलेश राणेजी असतील, आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. मी तुम्हाला आश्वासित करतो प्रत्येक ते काम करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर आपल्याला ते काम करून देऊ हीच आश्वासित करतो. या 4 कामाचा या ठिकाणी शुभारंभ होतो. एक चांगला दिवस आहे आणि एवढे रुपये आपल्या माध्यमातून आणि माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी गावाला मिळालेले आहेत. मी या गावाच्या वतीने साहेब तुमचा आभार मानतो आणि आपण या ठिकाणी आम्हाला भरभरून दिलाय. परंतु साहेब आपल्या माहितीसाठी फक्त असं म्हणून सांगतो की हा गाव साहेब मोठा आहे की चिंदर गावामध्ये मी शॉर्टकट मध्ये नेहमी सांगतो साहेब या गावामध्ये 14 शाळा आहेत, 13 अंगणवाडी आहेत, 2 पोलीस पाटील आहेत आणि 3 तलाठी आहेत. अशा प्रकारचे या मालवण तालुक्यातला सगळ्यात भौगोलिक क्षेत्र मोठा असलेला गाव आहे आणि त्यामुळे 2 पोलीस पाटील आहेत. या गावाचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी गावाला एक नदी किनारा आहे, भगवानगड सारखा या ठिकाणी किल्ला आहे आणि एक तलाव आहे जो साहेब अतिशय प्रतीक्षित होता. या तलावाला सुद्धा आपण माननीय निलेशजी राणे साहेब आणि राजनजी तेलीपल साहेब त्यावेळी पण उपस्थित सर्वांनी हे करून आता तो पर्यटन मध्ये तो तलाव विकसित होईल. त्यासाठी 6 कोटी रुपये याचं अंदाजपत्र या ठिकाणी करण्यासाठी आलेलं आहे शासनाकडून. साहेब हे सगळं आपण भरभरून दिलं आणि निश्चित या ठिकाणी आम्ही आपले ऋण कधी गाव कधी विसरणार नाहीये. हा विषय गावाचा असला तरी साहेब मी या ठिकाणी निश्चित सांगेन की हे पूर्ण त्या ठिकाणी आज आचारसंहिता होती, आचारसंहिता सुद्धा पालन करायला पाहिजे साहेब. आपण प्रत्येक गोष्टीचं पक्ष आणि प्रशासन याचं पालन करणारे आहात आणि आपण आम्हाला हे शिकवलं आहे. म्हणून साहेब सांगतो की आम्ही सुद्धा आपल्याकडून काही अनेक गोष्टी शिकलो. हे याच एक फळ आहे की आपण ग्रामपंचायत अनेक गोष्टी या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा तालुक्यामध्ये काम करताना साहेब अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्याला सहज साध्य करता आल्या. मला माहिती आहे साहेब या ठिकाणी वेळ नाही आहे राजकीय काही गोष्टी बोलायच्या, परंतु मी या ठिकाणी मीडियावाले आपले जे मित्र आहेत त्यांना सांगू इच्छितो की 1-2 गोष्टी आपल्यासमोर ज्या चर्चेला होतात फुकटच्या त्या ठिकाणी आपल्याला कळणं गरजेचं आहे.
की माननीय या जिल्ह्याचे नेते माननीय राणे साहेब आणि माननीय पालकमंत्री यांचे अतिशय जवळचे घनिष्ठ संबंध आहेत आणि पालकमंत्री साहेब सुद्धा नेहमी म्हणाले आम्ही माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मंडळी काम करतो. परंतु असं करत असताना काही नतदष्ट मंडळी पालकमंत्री असतील, राणे साहेब असतील आणि अन्य लोकांमध्ये त्याची भांडणं लावण्याचं काम करतात. मग त्यात कोणी वाईट वाटून घ्या, मग ते इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, कोणी असेल, आणि काही ज्यांना आपल्याला स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधायचा असतो अशी मंडळी. साहेब ही केवळ या तालुक्याला नाही, गावाला नाही, जिल्ह्याला असली कीड आहे साहेब. अशा कीड काहीतरी ठेचल्या पाहिजे. संघटना तालुकाध्यक्ष म्हणून सांगेन साहेब, मी नावं तर बरीच घेता येईल साहेब. आपण ज्यावेळी जबाबदारी दिलीत माझ्याजवळ तालुकाध्यक्ष म्हणून, त्यावेळी आपल्याला माहिती होती काय परिस्थिती होती. आणि अशा परिस्थितीत तुम्ही निलेश राणे साहेब असतील, त्यात जिल्हाचे राजेंद्र तेज असतील, आता प्रभाकर चव्हाण, सगळी मंडळी, ती सगळी मंडळी आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. त्यावेळी साहेब काम करताना आमचे मित्र जे उपाध्यक्ष आहेत, अशोकजी सावंत असतील, बाबा परब असतील, महेश मांजरेकर, आम्ही 4-5 लोकांनी तालुक्याची कमान हाती घेतली. आणि साहेब आपल्याला माहिती आहे सगळेच, म्हणजे आता विभागात आमचे जे प्रभारी होते त्याविषयी आणि आपले शक्ती केंद्र, ह्या सगळ्यांनी कमान हाती घेतली. आणि हा तालुका पूर्णपणे जो आपला भारतीय जनता पार्टी म्हणून सक्षम व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी हे प्रयत्न केले. हे सगळं फक्त तुमच्या आशीर्वादामुळे सहज शक्य झालं. पण अजून आमच्या बऱ्याच गोष्टी आहेत. आमचं म्हणणं आहे की निलेशजी राणे साहेब या ठिकाणी साहेब अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात. आणि मी मीडियाला मुद्दा सांगू इच्छितो की मी अनेक वेळा पाहिले, पालकमंत्री साहेबांनी नेहमी मला सांगितलंय की जी कामं आम्ही विकासांना घेऊन जात होतो, ते पालकमंत्री नेहमी म्हणायचे तू निलेशशी बोलून घे. आणि त्यांना आणि माननीय चव्हाण साहेब यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. जोईने आपल्या तालुक्यात चांगल्या प्रकारची कामं देण्याचा प्रयत्न केला. त्याला जिल्हाध्यक्ष मान्य राजेंद्र तेज असतील. साहेब आपण असेच आपल्या पाठीशी राहत, मला माहिती आहे आपल्याला बोलायचं आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण त्या आपल्याला माझ्या माहितीप्रमाणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठे राजकीय अस्तित्व निर्माण करायचं की आपल्याला काही करायचं असं नसताना हा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्या जो आलं. परंतु हा मालवण तालुक्यातल्या आज तुम्ही आमचं सौभाग्य आहे. परंतु तुम्ही कधी राजकारणापलीकडे तुम्ही जाऊन आम्हाला साहेब सहकार्य केलेलं आहे. हे सहकार्य कधी कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता आपले ऋण कधी विसरणार नाही. आणि म्हणून सांगतो साहेब आमचे वेगवेगळे आता या ठिकाणी राजू पुरळकर बसले आहेत, महेंद्र चव्हाण, ही सगळी मंडळी आता सगळ्यांचे नावं घेता. आमचे जे त्यावेळीचे सगळे प्रभारी होते, सगळे शक्ती केंद्र प्रमुख होते, या सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं हे या ठिकाणी काम दिसत आहे. आणि साहेब आम्ही तुम्हाला शब्द देतो की या मालवण तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही या ठिकाणी कमी पडणार नाही. आपलं तुम्ही आणि मान्य राणे साहेब सगळी मंडळी आमच्या पाठी असायला पाहिजे. माझा गाव म्हणून सांगतो साहेब, मी गावात नेतृत्व करताना अनेक ठिकाणी साहेब मी तर निश्चित सांगेन की तुम्ही नसता तर कदाचित मला राजकारणात सुद्धा बऱ्याच गोष्टीचा त्रास सहन करावा लागला असता. पण तुम्ही ठामपणे माझ्या पाठीशी आम्ही दिलेला जो शब्द आहे तो प्रत्येक शब्द प्रत्येक काम आपण केलेला आहे. तुम्ही जो सन्मान दिला हा मी सन्मान साहेब मी 33 वर्ष राजकारणामध्ये आहे. पण हे सगळे 33 वर्ष राजकारण करत असताना टप्प्याटप्प्यावर वेगळे माणसं भेटत गेली, त्यात तुम्ही आहात. आणि तुमच्या आशीर्वादामुळे आपण हे काम करू शकलो. मान्य राजेंद्र साहेबांनी मी एकदम 33 वर्ष आम्ही एकत्र काम करतो. हे सगळं साहेब आपल्यामुळे शक्य आहे. म्हणून माझी विनंती आहे साहेब, या गावाच्या विकासासाठी आणि या तालुक्याच्या विकासासाठी काय महत्वाची काम आहेत या टप्प्यावर राहिले व्हायला पाहिजे. मी आता थोडं आमचं जे काय रस्ता राहिला, मी आमचे संतोष होते की अन्यामध्ये थोडीशी नाराजी होती, त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे. पण ते काम आपण साहेब शब्द दिले की कामं होतील, त्या गावातली कामं होतील. ह्या गावातली कामं होताना साहेब माझी विनंती आहे की तालुक्यातली सुद्धा ही अनेक कामं आपण अतिशय हिरिरीने करता, आम्हाला साथ देता, त्याबद्दल मी निश्चितच तुमचा ऋणी आहे. म्हणून साहेब हे सगळं करत असताना संघटनात्मक दृष्टीने आपण जे केलेलं काम आहे किंवा संघटनात्मक म्हणून जे आम्हाला जे सहकार्य करतात की पार्टीचा पदाधिकारी म्हणून ज्याला जो सन्मान पालकमंत्री म्हणून साहेबांचा साहेब काही बघत आहे भाई साहेब फक्त एकच बघतात कमळ, ह्या पडले ते काही बघत नाही, ते जात पात धर्म काही बघत नाही. साहेबांचं एकच मन असतं की ज्या ठिकाणी काम करतात ते कमळ महत्वाचं, तो कार्यकर्ते केवढा मोठा आहे की लहान आहे कधी बघत नाही. आणि म्हणून साहेब तुमच्यामुळे असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जोडले गेले आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला साहेब, तुम्ही असंच प्रेम ठेवा, तुम्ही असेच पुढे जा. आम्ही जे आम्हाला जे शक्य असेल या तालुक्यातली सगळी मंडळी तुमच्या सोबत ठामपणे असणार. मान्य निलेश राणे साहेबांवर ठामपणे असणार, यामध्ये कुठल्या पण शंका नाही. मी जास्त वेळ घेत नाही. आणि या ठिकाणी तुम्हा सर्व गावातल्या लोकांना पण सांगतो की मला खात्री आहे की उर्वरित जी काही काम आहे ती निश्चितप्रमाणे होऊ शकतील. आणि या ठिकाणी साहेब मी परत एकदा तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कुणकेश्वर येथे रापण महोत्सवाचं 4 व 5 नोव्हेंबर या 2 दिवसीय आयोजन करण्यात आले. याची तयारी अंतिम टप्प्यात झाली आहे. अर्धा इथं काय आहे इथं? काय करतो तेवढं बाबा का धरा
तुम्ही यावा. ती मग जरा सुकं वाळत ठेवून ती मग अर्क तिचा करावा लागतो. मोठी मोठी तपीलं ठेवून चुलीवर तिचा अर्क करतात. अर्क काढून मग ती जाळ्यांना लावतात. त्याचा साधारण कालावधी त्याला 8 दिवस जातो. साधारणतः 8 दिवसाचा हा कालावधी असतो. आणि मग 1 दिवस पूर्णतः आम्हाला हा जाळेला तो अर्क लावावा लागतो. पूर्णतः 1 दिवस त्यामध्ये जातो. त्यावेळी आमचा हा मच्छीमाराचा धंदा पूर्ण बंदच असतो 1 दिवस. मग तो पूर्ण त्या कालावधी तो जाळ्याच्या आधी चांगले टिकते. पण हे आम्ही प्रक्रिया ही दरवर्षी आमची असते. दरवर्षी ही प्रक्रिया करावी लागते. तर ती जाळी मजबूत होतात. मग ती मग भरपूर कालावधी टिकतात ती जाळी. पण त्यांना दरवर्षी हा अर्क लावावा लागतो आईनाच्या झाडाचा. पाल असते ही आईनाची, ती आपण बाहेर गावून म्हणजे आपल्या गावी इथे काही भेटत नाही. ती आम्ही बाहेर यंदा ही आम्ही चापेड गावावरून आणली. ती हाणून प्रथमतः ती झेदरावी लागते. दगडाने झेदरून ती मग तिचा अर्क करावा लागतो. मोठे टपीला घेऊन त्याच्यात अर्क करावा लागतो तो. आणि तो चांगला अर्क आला की मग तो हे उपसून एका भांड्यात थंड होऊन मग तो ही अशी प्रकारे जाळं बुडवण्याचं मग हे काम चालू असतं. मग आमचं जास्तीत जास्त हे जाळं आमचं टिकावं यासाठी मग तो आम्ही त्या आगोळीला हे लावतो, तो झाडाचा अर्क आईनाच्या सालीचा. प्रथमतः सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघ, देवगड तालुका व्यापारी पर्यटन समिती, देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, ग्रामपंचायत कुणकेश्वर, इथले पारंपरिक व्यापारी व्यापार संघ तसेच महिला बचत गट या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज येत्या 4 आणि 5 तारखेला रापण महोत्सव ही संकल्पना आपण जगासमोर नेत आहोत. त्या संकल्पनेचं उद्दिष्ट म्हणजे पारंपरिक पद्धतीने जी मासेमारी केली जाते, नॅचरल, कुठच्याही प्रकारचा समुद्रात ऱ्हास होत नाही, यांत्रिकी पद्धत नसून इथल्या पारंपरिक मच्छीमार स्वतःच्या मेहनतीवर व पारंपरिक पद्धतीची मासेमारी आणि एकदम फ्रेश मासा कुठच्याही प्रकारे येणाऱ्या पर्यटकांना एक फ्रेश ताजही मासे मिळेल या हेतूने कुणकेश्वर ग्रामपंचायत, देवस्थान ट्रस्ट ग्रामपंचायत व सर्व गावातील ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा रापण महोत्सव भरत आहोत. या रापण महोत्सवासाठी एक संकल्पना म्हणजे इथला रापण व्यावसायिक कसा सबल होईल व रापण व्यावसायिकाची जी मेहनत आहे जी आजपर्यंत जे करत आले आहेत. आज हा कुणकेश्वर गावचे या वर्षातील 4 महिन्याचे हे असतात. त्याप्रमाणे रापण व्यवसाय हा आमचा 4 महिन्याचा उपक्रम असतो. हा पारंपरिकता जपण्यासाठी हा व्यवसाय इथे उपजीविका घेणारे कुणकेश्वर कातवनमध्ये या रापण व्यवसायावर उपजीविका करणारे हजारो कुटुंब आहेत. या कुटुंबांचा या व्यवसायापासून काय उदरनिर्वाह होत नाही, तरी पण जी ही संकल्पना पुरातन कालापासून चालून आलेली आहे आणि जेणेकरून या समुद्राचा कुठचाही ऱ्हास होणार नाही, यांत्रिकी पद्धत नसून इथे नॅचरल पद्धतीची मासेमारी केली जाते आणि ती जी ताजी मच्छी येते ती पर्यटकांपर्यंत कशी पोहोचेल आणि पर्यटक त्याचा आस्वाद कसा घेतील या माध्यमासाठी कुणकेश्वर गावातील व कातवनेश्वर व कातवनमधील बचत गटांच्या माध्यमातून त्यांना ती डिश कशी मिळेल, या थाळीचा उपभोग ते पर्यटक कसे घेतील यासाठी ही संकल्पना कुणकेश्वर ग्रामपंचायतच्या वतीने तसेच पर्यटन समिती या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. तरी आपण सर्व पर्यटकांनी या कुणकेश्वर रापण महोत्सवासाठी उपस्थित राहा. या रापणकारांचा आस्वाद घ्या, रापण ओढण्याचा आस्वाद घ्या आणि इथला पर्यटन व्यवसाय कसा वाढीला जाईल आणि इथला रापण व्यावसायिक जो खच्चीकरणात चालला आहे त्याला चालना मिळून शासन दरबारी त्यांची दाद कशी घेतली जाईल त्यासाठी ही सर्व संकल्पना आमच्या ग्रामपंचायत व पर्यटन समिती, देवस्थान ट्रस्ट व सर्व उपस्थितांच्या माध्यमातून करत आहोत. तरी आपण सर्वांनी यावं, सर्वांनी या संकल्पनेचा लाभ घ्यावा, इथे येऊन चांगल्या मच्छीचा आस्वाद घ्यावा, बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं सबलीकरण व्हावं या हेतूने ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. पारंपरिक पद्धतीने जे रापण 9 मच्छीमार इथे आहेत म्हणजे सर्वच मच्छीमार बांधव पारंपरिक पद्धतीने मासेमारी करतात. हे एक नॅचरल पद्धतीचा एका आयनाच्या किंवा झाडाची साल आणून तो नॅचरल पद्धतीचा आगू राब जो असतो तो राब आणून शिजून त्या झाडावर तो एका मडक्यात कडून त्याचा राब काढून तो 1-2 दिवसाच्या नंतर ह्या सर्व मच्छीमारीच्या जाळ्याला लावतात व त्यापासून जी जाळी टिकाऊ बनतात. ही नॅचरल पद्धत आहे. कुठचंही कृत्रिम प्रकारे हे साहित्य वापरलं नाही. ही नॅचरल जे आपल्या नॅचरल म्हणजे वनस्पतीपासून मिळालेलं नॅचरल आहे त्यातूनच ही मासेमारीचं जाळं टिकवलं जातं आणि
खूप कालापासून टिकलं याचा हा रापण महोत्सवाचा उद्दिष्ट साधून आपण ह्या दिवाळीत घेतो आणि हा टप्पा मासेमारीचा व्यवसाय जर चालला तर हा 2 टप्प्यात पण होतो. त्याप्रमाणे आगुळ हा प्रकल्प हा एक रापणकारांचा नॅचरल जो मासेमारी जाळ्याला जो रंग देण्याचं काम करतो तो एक आम्ही ह्या रापण महोत्सवाच्या निमित्ताने रापणकारांना एक कनिष्ठ करून अगोदर घेतलेला आहे. येत्या 4 तारीखला रापण आमची, पर्यटन आमचा, कुणकेश्वर आमचो, ही संस्कृती जपण्याचं काम आमचा. यासाठी येत्या 4 आणि 5 तारीखला येवा कुणकेश्वर रापण महोत्सवात सर्वांनी मिळून येवा आणि इथल्या रापणकारांच्या साथीतून मिळणाऱ्या डिशचा आस्वाद घ्या. आम्ही वाट बघताव, आपण सर्वांनी यावं. चला मग येवा कुणकेश्वरात रापण महोत्सवा म्हणा कोणता चला तर मग येवा रापण महोत्सव कुणकेश्वर बीच 4 आणि 5 नोव्हेंबर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. बेळगाव जिल्ह्यातील मराठी भाषिक 1 नोव्हेंबर हा काळा दिन पाळून निषेध व्यक्त करून हरताळ पाळतात. यावेळी महाराष्ट्रातील नेते मंडळी, कार्यकर्ते पाठिंबा देण्यासाठी बेळगावला जातात. या सर्व नेत्यांना कर्नाटक शासनानं कर्नाटक प्रवेशबंदी केली आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिकांतर्फे बेळगावला काल आयोजित काळा दिन फेरीत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या कोल्हापुरातील शिवसेना नेते विजय देवणे आणि कार्यकर्त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर कोगनोळी टोल नाक्यावरती रोखण्यात आलं. यावेळी पोलीस व शिवसेना पदाधिकारी यांच्यामध्ये बाचाबाची झाली. जय भवानी. बेळगाव कारवार निपाणी विदर्भात संयुक्त महाराष्ट्र बेळगावच्या हक्काचे, बेळगावच्या हक्काचे. जय भवानी. अरे फोटो काढू नका, सामील व्हा. बेळगावच्या हक्काचे, बेळगावच्या हक्काचे. फोटो घे भाई. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पाणी विधानसभेचा सहयोग झालाच पाहिजे. बेळगाव करवार निपाणी बेळगावच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. बेळगाव आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. बेळगाव कारवार निपाणी बिदर बायकीचा बेळगाव आमच्या हक्काचे. नाही कुणाच्या बापाचे बेळगाव आमच्या हक्काचे. नाही कुणाच्या बापाचे बेळगाव कारवार निपाणी बिदर बायकीचा सहयोग हक्काचे. बेळगाव आमच्या हक्काचे. बेळगाव आमच्या हक्काचे. बेळगाव कारवार निपाणी बिदर बायकीचा सहयोग करा. बेळगाव कारवार निपाणी बिदर बायकीचा सहयोग करा. एकदाच घुसणार. एकदाच घुसणार. एकदाच घुसणार. हा करायचंय हो करायचंय. हा करायचंय हो करायचंय. एकदाच घुसणार. एकदाच घुसणार. हिंदुराव सम्राट सरसभापती बाळासाहेब ठाकरेंचा. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा आवाज कुणाचा. एकदाच घुसणार. एकदाच घुसणार. एकदाच सहयोग करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सरपंचपदी निवडून आल्यानंतर मी दिलेली 50% कामे जर पुढील 3 वर्षात पूर्णत्वास नेऊ शकलो नाही तर निवडणुकीपासून पुढील 3 वर्षांनी म्हणजे दिनांक 6 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या सर्वांच्या साक्षीने सरपंच पदाचा राजीनामा देईन अशी भूमिका अणाव हुमरमळा गावचे सरपंच पदाचे उमेदवार ॲडव्होकेट तानाजी रघुवीर पालव यांनी मांडलेत. पाहूयात अणाव हुमरमळा गावाच्या विकासाच्या संकल्पनेबाबत त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. आज उमरमाळा ग्रामपंचायतीची सार्वत्रिक ग्रामपंचायतीची निवडणूक आज या ठिकाणी होत आहे आणि मी ॲडव्होकेट तानाजी रघुवीर पालव मी या गावच्या थेट सरपंच पदाच्या निवडणुकीकरता सरपंच पदाचा उमेदवार म्हणून नारळ या निशाणीवर उभा आहे. तर गावातील सर्व माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. आज मी कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही आहे किंवा कुठल्याही पक्ष जात धर्माच्या विरोधात नाही, तर फक्त आणि फक्त गावच्या विकासासाठी, गावामध्ये असलेले अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आज मी या ठिकाणी सरपंच पदाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आज गावातली परिस्थिती पाहिली तर जी आज आमची एकमेव जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेचं छप्पर पण मागील काही दिवसांमध्ये कोसळलं होतं. तर अशी परिस्थिती पुन्हा या गावामध्ये शाळेवरती येऊ नये. तसेच या गावामध्ये जे काही गणेश घाट आहेत, आज 4 गणेश घाट गावामध्ये आहेत, त्याच्यापैकी एकही गणेश घाट आजपर्यंत पूर्णतः जाऊ शकला नाही. त्यांची कामं कुठेतरी मार्गी लागली पाहिजेत. या गावामध्ये एक चांगला सुसज्ज असा हॉल व्हावा. आज श्रीमंत लोकची मुलं एक AC हॉल घेऊन किंवा चांगले हॉल घेऊन प्रायव्हेटला चांगली लग्न करू शकतात, पण गावातील गरीब कुटुंबांना एक चांगल्या पद्धतीचा हॉल या गावामध्ये उपलब्ध व्हावा. इथल्या ज्या बचत गटांच्या बायका आहेत की ज्या चांगला स्वयंपाक करून त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये जेवण बनवून देऊ शकतात, अशांना अशा प्रकारचा रोजगाराची संधी उपलब्ध करून गावातील
सर्व गरीब कुटुंबातील लोकांना कमी खर्चामध्ये हॉल उपलब्ध करून द्यावा याच्यासाठी सुद्धा प्रयत्न माझे राहणार आहे. त्याचप्रमाणे आज गावामध्ये ओपन जिम आणि गार्डन या दोन गोष्टी फार अत्यंत झालेल्या आहेत. लहान मुले आणि वयोवृद्ध यांना एक विरंगुळ्याचं केंद्र म्हणून ओपन जिम आणि त्या ठिकाणी गार्डनची सुविधा उपलब्ध करून द्यावी याच्यासाठी माझे प्रयत्न असणार. बरीच वर्षापासून 10-20 वर्षापासून काही कामे प्रलंबित राहिलेली आहेत. म्हणजे आज जयवंतनगर इथे एक चांगली सुशिक्षित वर्ग त्या ठिकाणी राहतो, पण आज बरीच वर्षे त्यांचा रस्ता त्या ठिकाणी होऊ शकला नाही. आज तळ्याच्या टेमवाडी इथे पंधूर घोडगे रस्ता, त्याचप्रमाणे आज हायवेला पॅरल असणारा राणेवाडी ते पंधूर घोडगे रस्ता हा रस्ता होणे गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे गणेश घाट हे सगळी कामं कुठेतरी मार्गी लागली पाहिजे. यासाठी मी प्रयत्न करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी मी उभा आहे. एक वकील म्हणून ज्यावेळी सरपंच या ठिकाणी निवडला जातो त्यावेळी कुठचेही अधिकारी तिकडची उत्तरं न देता एक सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकाचे जे काय प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतात आणि त्यासाठीच मी आज या ठिकाणी सरपंच म्हणून उभा राहिलेलो आहे. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद 100% माझ्या पाठीशी राहील ही मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोलगाव मराठा समाजाची बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला बहुसंख्य मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहत आपला पाठिंबा दर्शवला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भुईबावडा घाटातील ट्रक अपघातात कळईतील एकाचा मृत्यू. मालवण नगरी शोमय. 34 गड किल्ल्यांवरील मातीच्या कलशाची भव्य मिरवणूक. आणि आंबोली चौकुळ गेळेतील मराठा समाजाचं साखळी उपोषण. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.